आमदार महेंद्र दळवी निरागस निष्पाप असून अंबादास दानवेंनी त्यांच्यावर बेछूट आरोप केले तसे राष्ट्रवादीचे सुनील तटकरे यांनी म्हटलंय। काल अंबादास दानवे यांनी एक व्हिडिओ ट्विट केलेला होता आणि हा कॅश बॉम्ब होता दानवेंचा। यामध्ये आमदार महेंद्र दळवी दिसत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे आणि यावरून तटकरेंनी प्रतिक्रिया देत या प्रकरणात सरकारनं एनआयए सहित देशातील यंत्रणांनी तपास करावा अशी ही मागणी केली आहे। अंबादास दानवेने ट्विट केलं, त्याच्या संदर्भामध्ये जे काही बोललं गेलं त्या बाबतीतली भूमिका मी या ठिकाणी मांडली आणि त्या भूमिकेवर मी ठाम आहे। पण इतक्या निरागस व्यक्तीवरती, इतक्या थोर देशभक्ताच्यावरती अतिशय सच्चिलपणाने जसं जयप्रकाश नारायण, एस.एम. जोशी साहेब, मधु दंडवते साहेब, गणपतराव देशमुख यांनी ज्या पद्धतीने काम केलं आहे त्या मालिकेतले हे अलिबागचे आमदार असल्यामुळे त्यांच्यावरती होणारे आरोप हे गंभीर आहेत, चुकीचे आहेत। त्याच्यामुळे ताबडतोब त्याची जितक्या यंत्रणा देशामध्ये असतील तपास यंत्रणा त्या सगळ्यांना एकत्रित करून मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब त्याची चौकशी लावली पाहिजे।